केल्याशिवाय राहणार नाही. मंगेश, मला सांग किती निधी आला तुझ्या आतापर्यंत? $250 कोटी आले. आता हे जे आहे ते बाकी आहे. अजून काय बाकी असतो तर अजून हातात फेटा लागायचे बाकी आहे. बोलतो कमी, काम जास्त करतो, ही मंगेशची ओळख आहे. आणि म्हणून एक आदर्श आमदार कसा असावा तर मंगेश कुडाळकर सारखा असावा. अगदी शांतपणे येतो, शांतपणे काम. खरं म्हणजे बघा, 2 वर्ष झाली, 2.25 वर्ष आपण या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणलं. सर्वसामान्यांच्या मनातलं आपण सरकार आणलं. त्यावेळेस मंगेश कुडाळकर हा माझ्या खांद्याला खांदा लावून होता. आणि खरं म्हणजे तेव्हा सत्तेतून बाहेर आम्ही पडलो. लोक सत्तेच्या दिशेने जात असतात, परंतु आम्ही सत्तेच्या विरोधामध्ये सत्ता सोडून बाहेर पडलो. हे उदाहरण देशात नाही तर जगामध्ये कुठेच पाहायला मिळालं नाही. आणि आम्ही जो उठाव केला त्याची नोंद इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिली जाईल. कारण फक्त राज्याने नाही, देशाने नाही तर जगातल्या 32 देशांनी याची नोंद घेतली. कारण त्यावेळी सरकारमध्ये सगळे असताना हे धाडस दाखवणं पुण्या एरिया गबाळ्याचं काम नव्हतं. त्याला बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा सच्चा शिलेदारच पाहिजे होता. आणि आम्हाला काय पाहिजे, आम्हाला काय मिळेल, मुख्यमंत्री बनेल म्हणून हे केलं नाही. तर गेले 1.5-2 वर्ष अगोदरचे सरकार आपले यायच्या अगोदर जी काय कुटुंब आपलं सरकार आणण्याचं काम आम्हाला करावंच लागलं. तर आणखी थांबलो असतो तर ही शिवसेना तुम्हाला दिसली नसती, धनुष्यबाणही दिसला नसता. आणि म्हणून धनुष्यबाण वाचवण्यासाठी, गाण टाकलेला धनुष्यबाण सोडवण्यासाठी या एकनाथ शिंदेने एवढं मोठं धाडस केलं. आणि म्हणून 50 आमदार, 13 खासदार, हजारो लोकप्रतिनिधी आणि लाखो कार्यकर्ते आज एका सर्वसामान्य कार्यकर्त्याच्यावर विश्वास ठेवतात. हे जगातलं एकमेव उदाहरण, जगातलं एकमेव उदाहरण. आणि म्हणून जे मी बोलतो ते करून दाखवतो. जे होणार नाही ते कधी बोलणार नाही. बाळासाहेब नेहमी सांगायचे, शब्द दिला तर 10दा विचार करा, 100 वेळा विचार करा. कुठं जाणार, कसं होणार, मला काय मिळणार. परंतु त्याने एकच विश्वास ठेवला, एकनाथ शिंदे करेल ते जनतेच्या आणि महाराष्ट्राच्या भल्याचंच काम करेल. आणि म्हणून महाविकास आघाडीने त्यावेळेस बंद पाडलेले प्रकल्प, मेट्रोचे प्रकल्प असतील, कारशेडचे प्रकल्प असतील, अटल सेतू असेल, समृद्धी महामार्ग असेल, कोस्टल मुंबईचा कोस्टल हायवे रोड असेल, हे सगळे प्रकल्प बंद पाडले. ते आम्ही पहिल्यांदा सुरू केले. या राज्यामध्ये उद्योग आणले. आज राज्य आपलं देशामध्ये पहिल्या नंबरवर आहे. आज आपलं राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये पहिल्या नंबरवर आहे. याचा मला अभिमान आहे, तुम्हाला असला पाहिजे. आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही केल्या. माझ्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना केली. 3 गॅस सिलेंडर वर्षातून मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्याचंही अनुदान तुम्हाला मिळणार आहे. काही लोकांना मिळालं असेल. मला सांगा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये किती लोकांना पैसे खात्यात आले?
ऑक्टोबर नोव्हेंबरचे आले. म्हणजे बघा, विरोधक या योजनेला बदनाम करत होते. या बहिणींना, महिलांना विकत देता काय, लाच देता काय, भीक देता काय, काही वाटेल ते बोलत होते. त्यांना जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे होती. माझ्या लाडक्या बहिणींच्या मुलांच्या तोंडचा घास फिरवण्याचं काम आणि पाप त्यांनी केलं. कोर्टात गेले, कोर्टाने त्यांचे एक चांगली मुस्कडात दिली लावून तसे पळाले. आता परत नागपूरच्या कोर्टात गेले. महाविकास आघाडी म्हणते आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ही योजना बंद पाडू. तुम्ही योजना बंद पाडू देणार? तुम्ही त्यांचं सरकार येऊ देणार? त्यांना ज्या लोकांनी खोडा घातलाय, जे सावत्र भाऊ दुष्ट, या खोडा घालणाऱ्यांना काय दाखवणार? जोडा दाखवा ना, त्याला जोडा दाखवा. आणि म्हणून कोल्हापुरी आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की त्यांनी सगळे प्रयत्न केले, परंतु पुन्हा काही माईचा बाप आला तरी सुद्धा ही माझ्या लाडक्या बहिणींची योजना आम्ही बंद पडू देणार नाही. आम्हाला माहित होतं आचारसंहिता लागल्यानंतर हे काही ना काही खोडा घालतील, आचारसंहितेमध्ये योजना बंद पाडतील. म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पण पैसे ऍडव्हान्स मध्ये दिले. ज्यांचे कुणाचे राहिले असतील ते मिळतील. ऍडव्हान्स मध्ये पैसे देणारे सरकार आहे, ऍडव्हान्स घेणारं सरकार नाही. माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे. पूर्वीचं सरकार हप्ते घेणारं होतं. गृहमंत्र्यासारखा माणूस जेलमध्ये गेला होता, पण हे हप्ते भरणारं सरकार. आमची नियत साफ आहे, आमची देण्याची वृत्ती आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतलाय, तुमच्यासाठी 33,000 कोटीची तरतूद आम्ही केली. 33,000 कोटी. ज्या सिलेंडरचे 3 सिलेंडर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यावरती सांगितलं तुम्हाला. लेक लाडकी लखपती योजना, मुलींचं शिक्षण करण्यासाठी, उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनवण्यासाठी पूर्ण खर्च सरकारने जबाबदारी उचलली आहे. एका मुलीने आत्महत्या केली, इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती. अर्धे पैसे सरकार भरत होतं, पण अर्धे पैशाचा बोजा भार आई वडिलांवर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, ज्याला उच्च शिक्षण घ्यायचंय, डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA काय जे काय करायचं आहे त्याची सगळी जबाबदारी सरकारने उचलली आणि 100% फी माफ केली.